करे तो प्राण दे तो मन करे तो प्राण दे वही तो एक सर्वशक्तिमान है। विश्व की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का भीड़ हो। नमस्कार मित्रांनो माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारचे ॲटिट्यूड स्टेटस बनवणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा। या व्हिडिओतील जे काही मटेरियल दिलेले आहे तुम्हाला ह्याची डाउनलोड लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच। तर ती फाईल ही झिप फाईलच्या स्वरूपात असेल, त्या झिप फाईल ही पासवर्ड प्रोटेक्टेड पण असेल। तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा। या व्हिडिओमध्ये मी झिप फाईलचा पासवर्ड तुम्हाला देईनच, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा। तसेच तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा। तेथे व्हिडिओचे जे काही मटेरियल असतील ते मी व्हिडिओ आल्यानंतर मी प्रोव्हाइड करतो। तर टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा। तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारचे ट्रेंडिंग स्टेटस व्हिडिओचे ट्युटोरियल मी तुमच्यासाठी घेऊन येतो। तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया। Audio Jungle. तर मित्रांनो, ॲटिट्यूड स्टेटस बनवण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर या ॲप्लिकेशनची गरजच लागेल। तर या काइनमास्टरची मी डाउनलोड लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तुम्ही जाऊन हे काइनमास्टर डाउनलोड करून घ्या। तर सर्वप्रथम प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला 1:1चा रेशो सिलेक्ट करावा लागेल। हे झाल्यानंतर तुम्हाला आता मीडियावर जाऊन एक ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड करावी लागेल। तर ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर तुम्हाला आता तुमचे सॉन्ग हे ॲड करावे लागेल। तर ऑडिओवर जाऊन तुम्ही तुमचं सॉन्ग ॲड करून घ्या। या सॉन्गची डाउनलोड लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनेलवर सुद्धा देईन। तर या सॉन्गची बीट कुठून स्टार्ट होते तुम्हाला हे सॉन्ग ऐकल्यानंतरच कळेल। तर मित्रांनो, आपल्या सॉन्गची बीट ही 9 सेकंदापासून स्टार्ट होते। तर राहिलेला पार्ट त्याला सिलेक्ट करून ब्लॅक बॅकग्राऊंडला सिलेक्ट करून कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करून घ्यावं लागेल। तर मित्रांनो, हे झाल्यानंतर तुम्हाला आता सुरुवातीला यायचं आहे। त्यानंतर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन PNG टेक्स्ट तुम्हाला ॲड करावे लागेल। तर ही PNG टेक्स्ट ही अशी ॲड केल्यानंतर तुम्हाला याची ड्युरेशन ही ब्लॅक बॅकग्राऊंडपर्यंतच ठेवावी लागेल। हे झाल्यानंतर तुम्हाला इथे चावीचं चिन्ह दिसेल, एक कीचं चिन्ह, तर तुम्ही त्यावर क्लिक करा। त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं शेवटला यायचं आहे। शेवटला आलं तर तिथे प्लसचं आयकॉन दिसेल एक राईट साईडला, तर त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा। हे केल्यानंतर या थोडीशी ह्याची साईज कमी करून तुम्हाला या कोपऱ्यात असे ह्याला लावावे लागेल। हे लावल्यानंतर तुम्हाला इथं ओकेचं ऑप्शन दिसेल, तर सिम्पली ओके करा। तर तुमचं PNG टेक्स्ट असं दिसेल। तर असं शेवटपर्यंत इथे येईलच। तर हे झाल्यानंतर तुम्हाला आता इथं ओव्हरले इफेक्ट एक ॲड करावे लागेल। तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्या। हे केल्यानंतर तुम्हाला स्प्लिट स्क्रीनच्या ऑप्शनवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्यावं लागेल। तसेच बॅक येऊन ब्लेंडिंगवर जाऊन त्याला स्क्रीन करून घ्या। हे झाल्यानंतर तुम्हाला ह्याची ड्युरेशन ही 9 सेकंदापर्यंतच ठेवावी लागेल। तर हे झाल्यानंतर आता तुम्हाला इमेज ॲड करावे लागेल। तर मीडियावर जाऊन तुम्ही इमेज ॲड करून घ्या। इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला ही इमेज फिल स्क्रीन नाही, तर सिम्पली तुम्ही सर्वप्रथम ही इमेज डिलीट करा आणि तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसेल। त्या सेटिंगवर जाऊन तुम्हाला एडिटिंगमध्ये जाऊन इथे फिल स्क्रीनचं ऑप्शन ऑन करून घ्या आणि ओके करा। आणि परत मीडियावर जाऊन तुम्ही इमेज ती ॲड करून घ्या। आता तुम्हाला इमेज फिल स्क्रीन दिसेल। तर ह्याची ड्युरेशन तुम्हाला इथे सॉन्गपर्यंतच ठेवावी लागेल। तर राहिलेला पार्ट कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करून तो रिमूव्ह करून घ्या। हे झाल्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला PNG टेक्स्ट हे ॲड करून घ्यावं लागेल। तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन तर PNG टेक्स्ट तुम्ही ॲड करून घ्या।
हे PNG टेक्स्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला याच कोपऱ्यात असे PNG टेक्स्ट हे लावावे लागेल. हे असं लावल्यानंतर ह्याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत घ्या. आता तुम्हाला ते शॅडो इफेक्ट एक ॲड करून घ्यावा लागेल. तर सिम्पली तुम्ही आता तुमचा हा ओव्हरली इफेक्ट थोडंसं पुढे आला आहे, तर तुम्हाला त्याला कट करून घ्यायचं आहे. तर कात्रीच्या चिन्हावर जाऊन तर सिम्पली ते होत नाही, तर तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड थोडंसं असे पुढे घ्यावे लागेल. तर पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला समजून सांगतो सरळ. तुम्हाला लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन तुम्हाला तो शॅडो इमेज ॲड करून घ्यावी लागेल आणि त्याची साईज तुम्ही वाढवून घ्या आणि त्याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत खेचून घ्या. हे झाल्यानंतर आता तुमचे PNG टेक्स्ट मागे गेले आहे, तर PNG टेक्स्टला सिलेक्ट करून इथे 3 डॉटवर जाऊन ब्रिंग टू फ्रंटवर क्लिक करून घ्या. हे झाल्यानंतर आता तुम्हाला इथे प्लसचं इथे बॉक्स एक दिसेल, तर त्या बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला रेट्रोस्पेक्शन हे ट्रान्झिशन इफेक्ट तुम्हाला गेट मोरवर जाऊन तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल. तर हे केल्यानंतर तुम्हाला 3rd नंबरचं लावावं लागेल. तर 3rd नंबरचं लावल्यानंतर तुम्हाला आता ह्याची ब्लॅक बॅकग्राऊंडची ड्युरेशन त्याला कमी झाले, तर तुम्हाला असे बरोबर फिट करून घ्यावं लागेल. हे झाल्यानंतर आता तुम्हाला बघा हे असे दिसते. तर हे झाल्यानंतर तुम्हाला आता तुम्ही हे शॅडो इफेक्ट तुम्हाला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन फेड करून घ्यावं लागेल. तसेच PNG टेक्स्टला सुद्धा इन ॲनिमेशनमध्ये जाऊन फेड करून घ्यावं लागेल. हे झाल्यानंतर तुमची आता इमेजची साईज ही आता तुम्हाला इमेजची मधून कट करून घ्यावं लागेल इमेज. तर सेकंड बीट तुमची इथून स्टार्ट होते 16.6 सेकंदापासून. तर तुम्हाला त्यावर क्लिक करून कात्रीच्या चिन्हावर जाऊन स्प्लिट ॲट प्लेडवर क्लिक करून घ्यावं लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला आता ह्या परत बॉक्सच्या चिन्हावर क्लिक करून तुम्हाला रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन तेच 3rd नंबरचं ट्रान्झिशन इफेक्ट ॲड करून घ्यावं लागेल व त्याची त्याला 1वर सेट करून घ्यावं लागेल. तसेच फर्स्टवालासुद्धा तुम्हाला 1वरच सेट करून घ्यावं लागेल. तर मित्रांनो आता तुम्हाला ह्या PNG टेक्स्टला असे प्रेस करून तुम्हाला असे सरकवून घ्यावं लागेल कडेला. तुम्ही ट्रान्झिशन इफेक्ट ॲड केल्यानंतर खालचं मटेरियल पूर्णपणे हलले जाते. तर हे झाल्यानंतर तुम्हाला आता इथे इफेक्ट एक ॲड करून घ्यावा लागेल. तर इमेजच्या सुरुवातीला येऊन लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन तो तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला स्प्लिट स्क्रीनवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्यावं लागेल. तर तसे बॅक येऊन त्याची ब्लेंडिंग तुम्हाला स्क्रीन करून घ्यावी लागेल. हे झाल्यानंतर शेवटला तर तुम्हाला इमेजला सिलेक्ट करून इथे कलर ॲडजस्टमेंट दिसेल त्यावर जाऊन तुम्हाला इथे मधलं तुम्हाला 54वर ठेवावं लागेल. 54च्या आसपास तुम्ही ठेवून द्या. हे ठेवल्यानंतर तसेच तुम्हाला सेकंड इमेजसुद्धा तसेच कलर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन 54वर ठेवावं लागेल. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसे आता ह्याचे ड्युरेशन जास्त असल्याकारण कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करून ते रिमूव्ह करून घ्या. तर मित्रांनो आपला स्टेटस व्हिडिओ हा तयारच झाला आहे. मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला इथे ब्लॅक बॅकग्राऊंड थोडे जास्त झाले आहे, तर तुम्हाला इथे येऊन ब्लॅक बॅकग्राऊंडला सिलेक्ट करून कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करून घ्या. तर मित्रांनो शेवटला तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर जाऊन हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यावा लागेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढे एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.